टॉर्नेटो हा एक कंपनी ब्रँड असून हा ब्रँड आणि हा प्रोडक्ट आहे. याचे खूप सारे प्रोडक्ट्स आहेत. परंतु याचे जे काही बऱ्याच देशांमध्ये चालणारे प्रोडक्ट्स म्हणजे आईस्क्रीम प्रोडक्ट्स आहे. तर हा आईस्क्रीम प्रोडक्ट जो की बऱ्याच देशांमध्ये चालत आहे आणि इतर जे काही प्रोडक्ट्स आहेत ते बऱ्याच देशांमध्ये चालत आहेत. परंतु याचे जे काही आईस्क्रीम प्रोडक्ट असतील ते आईस्क्रीम प्रोडक्ट आपल्या भारत देशामध्ये का चालत नाहीयेत आणि का याचा जास्त खप होत नाहीत. इतर बाकी कंपनी असतील, बाकीच्या ज्या कंपन्या आहेत, त्या बाकीच्या कंपन्यांचे जे काही आईस्क्रीम प्रोडक्ट असतील किंवा लोकल कंपनी असतील त्यांचेच प्रोडक्ट का संपत आहेत. तर यामध्ये जी काही क्वालिटी असते, क्वालिटी वॉल्सचाच त्या ब्रँड आहे त्यांचा. तर युनिकॉर्नेटो ही त्यांचा एक प्रोडक्ट आहे. तर युनिकॉर्नेटोमध्ये ती त्यांची जी काही क्वालिटी आहे, ती क्वालिटी, टेस्ट ही मॅटर करते आणि ती मॅटर जे काही इतर देशांमध्ये प्रत्येक देशामध्ये जे काही सायंटिस्ट असतील किंवा त्यांचे जे काही प्रयोगानुसार करून दिलेले असतील, ज्या नियमानुसार असेल, तर त्या नियमानुसार त्याच्यामध्ये टेस्टचे काही डिफरन्स असतील. ते डिफरन्स जे काही इंडियामध्ये ते इंडियामध्ये त्याची पाहिजे तशी जी काही क्वालिटी आहे ती क्वालिटी मिळत नाहीये. त्याच्यामुळे जे काही युनिकॉर्नेटोचं म्हणजे क्वालिटी वॉल्सचे जे काही प्रोडक्ट्स आहेत, ते प्रोडक्ट्स सहजासहजी भारतामध्ये त्यांचा खप नाहीये आणि जास्त करून पाहायला गेलं तर तो प्रोडक्ट तुम्हाला जास्त करून पाहायलाच मिळणार नाही. कारण त्याची जी काही क्वालिटी टेस्ट आहे, ती अ, बरोबर नाहीये. आपण कुठल्याही कंपनीची अशी काही बदनामी करत नाहीये. ज्या रिॲलिटी आहे तेच सांगण्याचा प्रयत्न करतो आणि आपण जे काही सध्याचा व्हिडिओ बनवतो एज्युकेशनल पर्पज आणि ट्रेनिंग पर्पजसाठी बनवत आहोत. म्हणजे इतरांना माहीत असेल ते प्रोडक्ट खरेदी करायचं का नाही करायचं ते तुमच्यावर डिपेंड असतं. पण आपण कुठल्याही कंपनीची किंवा कुठल्याही प्रॉडक्टची बदनामी करत नाही. जे सिस्टमॅटिकली आणि जे दिसत आहे त्याची क्वालिटीबद्दल, टेस्टबद्दल तेच आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही खरेदी करू शकता, असं काही नाही. प्रत्येकजण खरेदी करू शकतो. प्रत्येकाला कुठल्याही गोष्ट घेण्याची गरज असते व त्याच्या आवश्यकतेनुसार तो खरेदी करत असतो. परंतु त्यामुळे हा प्रॉडक्ट कशामुळे चालत नाही, त्याचं हे मुख्य कारण आहे. कारण त्याची जी काही टेस्ट आहे, पाहिजे तशी टेस्ट आणि क्वालिटी आहे, ती क्वालिटी मिळत नाहीये. जे काही ग्राहक असतील त्यांना. त्याच्यामुळे हा प्रॉडक्ट आहे तो बऱ्याच देशांमध्ये चालतं आणि बऱ्याच देशांमध्ये त्यांची चांगली क्वालिटी आहे. परंतु भारतामध्ये याची पाहिजे तशी जे भारतीय माणसाला जी क्वालिटी पाहिजे, ती क्वालिटी मिळत नाहीये. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती व महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण आपल्या चॅनेलवरती शासन निर्णय असतील, शासकीय योजना असतील किंवा इतर मराठीमध्ये माहिती असेल, इंग्लिशमध्ये माहिती असेल. आपल्या चॅनलचं नाव जरी जी.आर. कॉर्नर मराठी असेल तरी आपण डबिंग करून मराठीमध्ये जी आपण माहिती दिली असते तीच डबिंग करून इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये अनेक लँग्वेजमध्ये देत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. भेटूत आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह.